नमस्कार मित्रांनो. इंग्लिश शिकत असताना आपल्याला इंग्लिशमध्ये सगळ्यात कन्फ्युजन निर्माण करणारा पार्ट म्हणजे डू डज डीड. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत डू डज डीड नेमके काय आहे, याचा उपयोग कोठे करायचा आणि कसा करायचा हे आपण शिकणार आहोत. तर डू डज डीड काय आहे? तर डू डज डीड काय? हेल्पिंग वर्ब आणि मेन वर्ब आहे. म्हणजे याचा उपयोग आपण दोन प्रकारे करू शकतो, ॲज अ हेल्पिंग वर्ब आणि ॲज अ मेन वर्ब. आता हेल्पिंग वर्ब म्हणून आपण नेमकं कुठल्या काळांमध्ये याचा उपयोग करतो? तर हेल्पिंग वर्ब म्हणून फक्त याचा दोनच ठिकाणी उपयोग होतो. कुठे? एक तर सिंपल प्रेझेंट मध्ये. सिंपल प्रेझेंट मध्ये डू आणि डज आपण यूज करत असतो. मात्र सिंपल पास्ट टेन्स मध्ये आपण फक्त डीड यूज करत असतो. आता पहिली गोष्ट आपल्याला कळाली की डू डज डीड काय? तर डू डज डीड हेल्पिंग वर्ब आहे आणि मेन वर्ब आहे. दुसरा प्रश्न की डू डज डीडचा उपयोग आहे तर आपण कुठे करतो? तर डू डज डीडचा उपयोग ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून, फक्त हेल्पिंग वर्ब म्हणून आपण फक्त दोन काळामध्ये करत असतो, तो म्हणजे सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये आणि सिंपल पास्ट टेन्स मध्ये. आणखीन दुसरं इम्परेटिव्ह जे सेंटेन्स असा आज्ञार्थी वाक्य, तर आज्ञार्थी वाक्यामध्ये सुद्धा आपण फक्त डूचा उपयोग त्या ठिकाणी करत असतो. तो वेगळा भाग आहे, दॅट वी विल लर्न लॅटर. तर आता सध्या आपण लक्षात घ्या का मुख्यतो आपण डू डजचा उपयोग सिंपल प्रेझेंट मध्ये करतो आणि डीडचा उपयोग आपण सिंपल पास्ट टेन्स मध्ये करतो. आता बघा कशा पद्धतीने आपण डू डजचा उपयोग ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून करत असतो. तर कुठे होतो बघा, लक्षात घ्या. आता याचा हेल्पिंग वर्ब म्हणून उपयोग नेगेटिव्ह सेंटेन्स जर आपल्याला तयार करायचा असेल तर नेगेटिव्ह सेंटेन्स तयार करत असताना आपण याचा उपयोग करत असतो. आता सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये नेगेटिव्ह सेंटेन्स तयार करत असताना कशा पद्धतीने होतो बघा. उदाहरणार्थ एखादं वाक्य आहे सिंपल प्रेझेंटचं, आय वी यू दे. दे नंतर आपण नंतर काय यूज करतो? वी यूज द फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब. म्हणजे क्रियापदाचं आपण पहिलं रूप सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये वापरत असतो. उदाहरणार्थ आय स्पीक इंग्लिश, मी इंग्लिश बोलतो, किंवा वी स्पीक इंग्लिश, किंवा दे स्पीक इंग्लिश, ते इंग्लिश बोलतात. मग याचं जर नकारार्थी इंग्लिश बोलत नाही ह्या पद्धतीने जर आपल्याला जर नेगेटिव्ह सेंटेन्स जर तयार करायचा असेल तर आपण त्या ठिकाणी डोंट वापरत असतो. आणि म्हणजे बघा उदाहरणार्थ आय डोंट स्पीक इंग्लिश म्हणजे मी इंग्लिश बोलत नाही, किंवा मग यू डोंट स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश बोलत नाही, किंवा वी डोंट स्पीक इंग्लिश. म्हणजे लक्षात घ्या, आय वी यू दे हे जर प्रोनाउन ॲज अ सब्जेक्ट म्हणून आले, सब्जेक्ट म्हणजे काय? ज्याच्या विषयी आपण बोलतोय त्याला आपण सब्जेक्ट म्हणतो. तर ॲज अ सब्जेक्ट म्हणून जर आले तर अशा वेळेस आय वी यू दे नंतर आपण डोंट यूज करत असतो. मात्र ही सी इट ॲज अ सब्जेक्ट म्हणून जर आलं, ही सी इट करता म्हणून जर आलं तर त्यावेळेस आपण मात्र डझंट यूज करत असतो. आणि जेव्हा आपण डझंट यूज करतो तेव्हा यस किंवा यस प्रत्येक क्रियापदाला लावत नाही. म्हणजे ही सी इट नंतर किंवा ज्या एक वचनी कर्त्याविषयी जेव्हा तुम्ही बोलताय, एका व्यक्तीविषयी जेव्हा तुम्ही बोलताय, त्यावेळेस आपण क्रियापदाला यस किंवा यस प्रत्यय सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये यूज करत असतो. मात्र जेव्हा तुम्ही डज यूज करता तेव्हा मात्र क्रियापदाला यस किंवा यस प्रत्यय लागत नाही, किंवा ऑलरेडी, कारण ऑलरेडीच आपण डू ला यस प्रत्यय लावलेला आहे म्हणून तो डज झालेला आहे. सो दॅट्स वाय म्हणून आपण त्या ठिकाणी ही सी इट जर आलं तर आपण मात्र डज यूज करतो आणि त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप. म्हणजे आपण काय शिकलो का सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये नकारार्थी वाक्य बनवताना नकारार्थी वाक्य आपल्याला तयार करायचं असेल तर आपण डू किंवा डज त्या ठिकाणी यूज करत असतो. त्यानंतर जेव्हा आपल्याला एखादं वाक्य आहे तर क्वेश्चन तयार करायचं आहे, मग तो यस नो टाईप क्वेश्चन असू द्या किंवा WH टाईप क्वेश्चन असू द्या. तर क्वेश्चन जर तयार करायचं जर असेल, वेन एव्हर यू वॉन्ट टू मेक अ क्वेश्चन जर आपल्याला तयार करायचा असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण डू डज वापरतो. उदाहरणार्थ डू यू स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश बोलतो का? डज सी स्पीक इंग्लिश, ती इंग्लिश बोलते का? WH क्वेश्चन कसं होईल बघा, वेन डू यू स्पीक इंग्लिश. काय केलं WH क्वेश्चन बनवताना
आपण फक्त व्हेन वापरला. हे बाकीचं स्ट्रक्चर जसं तसं त्या ठिकाणी घेतलेलं आहे. म्हणजे डूच्या अगोदर व्हेन WH कुठलाही वर्ड जर वापरला जनरली तर आपण या पद्धतीने WH टाईप क्वेश्चन बनवू शकतो. म्हणजे आपल्याला काही माहिती मिळवायची तर इन्फॉर्मेशन, वेन एव्हर यू वॉन्ट टू गेट सम इन्फॉर्मेशन, जेव्हा आपल्याला काही माहिती मिळवायची असेल तर आपण WH क्वेश्चन विचारत असतो. मग आपल्याला वेळेविषयी माहिती मिळवायची कधी, म्हणून आपण व्हेन वापरला. केव्हा, तो व्हेन डू यू स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश केव्हा बोलतो. व्हेन डज सी स्पीक इंग्लिश, ती इंग्लिश केव्हा बोलते. डज सी स्पीक इंग्लिश, ती इंग्लिश बोलते का. नेगेटिव्ह सेंटेन्स कसं येईल. नो सी डझंट स्पीक इंग्लिश, नाही ती इंग्लिश बोलत नाही. किंवा व्हेन डज सी स्पीक इंग्लिश, ती इंग्लिश केव्हा बोलते. अशा पद्धतीने आपण डू डज चा वापर सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये नकारार्थी वाक्य तयार करताना आणि क्वेश्चन तयार करताना करत असतो. तुम्ही म्हणाल सर डू डज चा अर्थ नेमका इथे या पद्धतीने काय होतो. काही अर्थ होत नाही. फक्त तो मेन जे वर्ब आहे इथं स्पीक मेन वर्ब आहे, याला नकारार्थी वाक्य बनवण्यासाठी किंवा प्रश्न तयार करण्यासाठी फक्त डू आणि डजने मदत केलेली आहे. त्यांचा अशा पद्धतीने हे ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून, मात्र त्याचा काही त्या ठिकाणी अर्थ मराठीत होत नाही. आता आपण बघूया याचा डीड चा उपयोग सिंपल पास्ट टेन्स मध्ये आपण कशा पद्धतीने डीडचा यूज त्या ठिकाणी करत असतो. बघा, डीडचा उपयोग सिंपल पास्ट टेन्स मध्ये नेगेटिव्ह सेंटेन्स बनवताना आणि क्वेश्चन बनवताना आपण वापरत असतो. आता तुम्ही म्हणाल की सर ह्या दोनच टेन्स मध्ये डू आणि डजचा उपयोग का करत असतो आपण. कारण तुम्ही जर प्रत्येक टेन्सचं जर स्ट्रक्चर जर बघितलं तर तुम्हाला ह्या दोन टेन्स व्यतिरिक्त इतर जे सर्व टेन्सेस आहेत सिंपल फ्युचर टेन्स नंतर, मग तो प्रेझेंट कंटिन्युअस द्या, पास्ट कंटिन्युअस, फ्युचर कंटिन्युअस, प्रेझेंट परफेक्ट टेन्स, पास्ट परफेक्ट टेन्स, फ्युचर परफेक्ट टेन्स, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस, पास्ट परफेक्ट कंटिन्युअस, फ्युचर परफेक्ट कंटिन्युअस, या सर्व टेन्स मध्ये कुठलं ना कुठलं तरी हेल्पिंग वर्ब आहे. मात्र ह्या टेन्स मध्ये कुठलंही हेल्पिंग वर्ब नाही. म्हणून नेगेटिव्ह आणि क्वेश्चन बनवताना आपण त्या ठिकाणी डू आणि डज ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून या दोन टेन्स मध्ये यूज करत असतो. तर सिंपल पास्ट मध्ये आपण डीड यूज करतो. मग नेगेटिव्ह सेंटेन्स बनवण्यासाठी आपण कशा पद्धतीने याचा यूज करू. बघा, नेगेटिव्ह सेंटेन्स जर बनवायचा असेल, उदाहरणार्थ सी स्पोक इंग्लिश. आता या ठिकाणी पहिल्या सिंपल प्रेझेंट मध्ये वी यूज फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब, पहिलं क्रियापदाचं रूप वापरलं. इथे मात्र आपण क्रियापदाचं दुसरं रूप सेकंड फॉर्म ऑफ द वर्ब आपण त्या ठिकाणी यूज केला, म्हणजे ही स्पोक इंग्लिश. मग मला असं म्हणायचंय की तो इंग्लिश बोलला, पण आम्हाला नकारार्थी वाक्य बनवायचं, तो इंग्लिश बोलला नाही. तर अशा वेळेस काय करेल मी, ही वापरल. ही, तो बोलला नाही, डिडंट वापरला. मात्र डिडंट नंतर मात्र फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्बच यूज करतो आपण. क्रियापदाचं डिडंट नंतर या ठिकाणी बऱ्याच वेळेस आपण मिस्टेक करत असतो. रिमेंबर दॅट, ऑलवेज यूज फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब आफ्टर डीड. डीड नंतर नेहमी क्रियापदाचं पहिलंच रूप आपल्याला वापरायचं असतं. म्हणून या ठिकाणी डिडंट नंतर स्पीक वापरला, म्हणजे ही डिडंट स्पीक इंग्लिश, तो इंग्लिश बोलला नाही. ही स्पोक इंग्लिश, तो इंग्लिश बोलला. ही डिडंट स्पीक इंग्लिश, तो इंग्लिश बोलला नाही. ही वेंट देअर, तो तेथे गेला. ही डिडंट गो देअर, तो तेथे गेला नाही. क्वेश्चन बनवण्यासाठी हाऊ यू कॅन यूज इट. डिड यू स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश बोलला का. नो आय डिडंट स्पीक इंग्लिश, नाही मी इंग्लिश बोललो नाही. ओ यस आय स्पोक इंग्लिश, हो मी इंग्लिश बोललो. व्हेन डिड यू स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश केव्हा बोलला. किंवा व्हेअर, व्हेनच्या ऐवजी व्हेअर टाकला आपण. व्हेअर डिड यू स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश कोठे बोलला. किंवा विथ हुम वापरला आपण, कोणाबरोबर. विथ हुम डिड यू स्पीक इंग्लिश, तू इंग्लिश कोणाबरोबर बोलला. म्हणजे ह्या पद्धतीने आपण डू डज डीडचा ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून नेगेटिव्ह सेंटेन्स आणि क्वेश्चन बनवण्यासाठी यूज करत असतो. आता आपण हेल्पिंग वर्ब म्हणून याचा यूज बघितला. आता मात्र आपण डू डज डीडचा ॲज अ मेन वर्ब म्हणून आपण कशा पद्धतीने यूज करू शकतो ते आता आपण बघणार आहोत. बघा कशा पद्धतीने यूज करू शकतो. बघा, ॲज अ मेन वर्ब म्हणून. फॉर एक्झाम्पल बघा, आय डू माय लॉन्ड्री ऑन सॅटरडे. आय डू माय लॉन्ड्री ऑन सॅटरडे.
सो दॅट्स मीन्स आता ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी आय डू माय लॉन्ड्री ऑन सॅटरडे. आता लॉन्ड्री, माय लॉन्ड्री, डू लॉन्ड्री म्हणजे काय, कपडे धुणे. ओके, किंवा कपडे त्या ठिकाणी वॉशिंग मशीन मध्ये यू कॅन वॉश देम और वॉश क्लोथ्स यू कॅन से. तर कपडे धुणे, तर आय डू माय लॉन्ड्री. आता या ठिकाणी मी कपडे धुते कधी, ऑन सॅटरडे, फक्त सॅटरडेला, शनिवारी फक्त मी कपडे धुते, म्हणजे डू लॉन्ड्री. या ठिकाणी आता डूचा उपयोग काय म्हणून यूज केला, तर ॲज अ मेन वर्ब म्हणून आपण डूचा यूज केलेला आहे, मुख्य क्रियापद म्हणून. कारण डू डजचा उपयोग ॲज अ मेन वर्ब म्हणून सुद्धा आपण करत असतो. आता लक्षात घ्या, डू डजचा उपयोग आपण ॲज अ मेन वर्ब म्हणून करतो. जेव्हा डू डज डीड हे हेल्पिंग वर्ब सुद्धा आहे, ते मेन वर्ब सुद्धा आहे. जेव्हा मेन वर्ब आहे तेव्हा त्याचेही 3 रूप पडतात. जसं फर्स्ट फॉर्म ऑफ द वर्ब आहे डू आणि डज. फर्स्ट फॉर्म म्हणजे यस प्रत्यय लागला तर डज लागतो, मेनली त्या ठिकाणी डू आहे. त्याने सेकंड फॉर्म काय याचा, डीड, म्हणजे एखादी क्रिया केली. आणि तिसरा फॉर्म आहे, थर्ड फॉर्म आहे डन, आणि VING होऊन होईल, दॅट इज डुईंग. VING दॅट विल बी डुईंग. म्हणजे आता या ठिकाणी मात्र ॲज अ हेल्पिंग वर्ब म्हणून त्याला काय अर्थ नाही, पण इथं मात्र अर्थ आहे. आता तुम्ही म्हणाल का सर डूचा नेमका इथं अर्थ काय, जनरली एखादी क्रिया एखादी गोष्ट करणे होतो. ठीक आहे, आता कसा अर्थ, त्याचा अर्थ कधी कधी बदलत जाईल, कशावरनं, त्यानंतर तुम्ही कुठलं नाव वापरताय, नाऊन. जसं लॉन्ड्री हे नाऊन झालं, तर कुठलं नाव वापरताय याच्यावर तो अर्थ अवलंबून असेल. जसं आय डू माय लॉन्ड्री म्हणजे मी शनिवारी कपडे धुते. दे डू दिअर चोर्स वेन दे अराइव्ह होम. दे डू दिअर चोर्स म्हणजे त्यांची ते चोर्स म्हणजे काय, तर डेली घरचे जे काम आहे ते काम करतात. तर ते त्यांचे घरचे काम करतात, म्हणजे करणे हा अर्थ झाला या ठिकाणी. तर ते त्यांचं घरचे काम करतात केव्हा, वेन दे अराइव्ह होम, जेव्हा, वेन जेव्हा, कंजंक्शन म्हणून याचा वापर आला या ठिकाणी, कंजंक्शन म्हणून वापरलं, जेव्हा तेव्हा. पण क्वेश्चन म्हणून त्याचा अर्थ होतो केव्हा. पण इथं कधी कंजंक्शन म्हणून जेव्हा तुम्ही वेन वापर त्याचा अर्थ होईल जेव्हा दे अराइव्ह होम, जेव्हा ते घरी येतात तेव्हा ते काय करतात, दे डू दिअर चोर्स, म्हणजे त्यांचे घरकाम करतात. आता बघा, ही करता आलेलं आहे म्हणून डूला ES प्रत्यय लावला म्हणून डज झाला त्या ठिकाणी. म्हणजे ही डज नथिंग ऑल डे, तो दिवसभर काही करत नाही. ही डज नथिंग ऑल डे. आय डू नथिंग ऑल डे. सी डज चॅरिटी वर्क, सी डज चॅरिटी वर्क, ती करते, काय करते, चॅरिटी वर्क. चॅरिटी वर्क म्हणजे काय, दान धर्माचं काम. तर ती दान धर्माचं काम, एखाद्याला मदत करण्याचं काम कधी करते, सी डज चॅरिटी वर्क म्हणजे कुठलंही सामाजिक काम ती कधी करते, वेन सी हॅज टाइम, जेव्हा तिच्याकडे वेळ असतो. वेन सी हॅज टाइम, जेव्हा तिच्याकडे वेळ असतो तेव्हा ती सामाजिक कार्य करते, म्हणजे दान धर्माचं काम करते, एखाद्याला मदत करण्याचं काम करते. म्हणजे या ठिकाणी डू डज आपण ॲज अ मेन वर्ब, मुख्य क्रियापद ॲज अ मेन वर्ब म्हणून त्या ठिकाणी यूज केला. आणि जेव्हा आपण डू डजला मेन वर्ब म्हणून यूज करतो तेव्हा त्याला अर्थ असतो तुम्ही ज्या त्याच्यासोबत जे नाउन वापरताय त्या पद्धतीने. जनरली त्याचा अर्थ होतो करणे. तुम्ही फ्युचरमध्ये इतर कुठल्याही टेन्स मात्र हेल्पिंग वर्ब म्हणून डू डज डीडला तुम्ही फक्त सिंपल प्रेझेंट आणि सिंपल पास्ट टेन्स मध्ये यूज करू शकता. परंतु मेन वर्ब म्हणून मात्र तुम्ही डू डज डीड डन यांना तुम्ही कुठल्याही काळात यूज करू शकता, कुठलाही काळ. सिंपल फ्युचर टेन्स, आय विल डू माय लॉन्ड्री ऑन सॅटरडे, मी शनिवारी कपडे धुईल. यू कॅन से आय एम डुईंग माय लॉन्ड्री, मी आता कपडे धुते. आय हॅव डन माय लॉन्ड्री, मी माझे कपडे धुतलेले. सो इन दिस वे यू कॅन यूज इट इन व्हेरियस स्ट्रक्चर. तुम्ही मेन वर्ब म्हणून मात्र डू डज डीड यांना कुठल्याही काळात यूज करू शकता. आता सिंपल पास्ट टेन्स मध्ये, म्हणजे पास्ट टेन्स मध्ये कसा यूज होतो बघा, डीडचा कसा यूज होईल बघा. आता आय डीड माय होमवर्क येस्टरडे,
म्हणजे मी माझा काल होमवर्क केला. आय डीड माय होमवर्क येस्टरडे. मी काल होमवर्क केला. माय होमवर्क, डू होमवर्क, होमवर्क करणे. होमवर्क नाव आहे. आय होमवर्क येस्टरडे असं येणार नाही, कारण होमवर्क हे वर्ब नाही. होमवर्क हे नाव आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला होमवर्क म्हणजे घरी दिलेलं काम. पण घरी दिलेलं काम करणे ही क्रियेसाठी तुम्हाला डू वापरावं लागणार आहे. ठीक आहे. वी डीड एव्हरीथिंग. आम्ही सर्व काही केलं. ही डीड इट ऑन टाइम. त्याने ते वेळेवर केलं. म्हणजे आपण पहिलं रूप म्हणून कसा यूज करतो डूचा, सेकंड फॉर्म ऍज अ सेकंड फॉर्म म्हणून डूचा कसा डीडचा कसा यूज करतो बघितलं. ऍज अ थर्ड फॉर्म म्हणून आय हॅव डन माय वर्क किंवा आय हॅव डन इट. मी ते केलेलं आहे. आय हॅव डन इट येस्टरडे. ते मी कालच केलं होतं. म्हणजे ऍज अ डन वर्क थर्ड फॉर्म म्हणून तुम्ही यूज करू शकता. डुईंग कंटिन्युअस टेन्स मध्ये तुम्ही यूज करतो. वेन यू कॉल मी म्हणजे जेव्हा तुम्हाला फोन केला. आय वॉज डुईंग माय होमवर्क. तर मी माझं काम करत होतो. आय वॉज डुईंग माय होमवर्क. मी माझा होमवर्क करत होतो. आय एम डुईंग माय होमवर्क. मी माझा होमवर्क करत आहे. अशा पद्धतीने आपण डू डज डीडला ऍज अ हेल्पिंग वर्ब आणि ऍज अ मेन वर्ब म्हणून यूज करू शकतो. आय होप यापुढे तुमचं डू डज डीडच्या बाबतीत कुठलंही कन्फ्युजन होणार नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक द व्हिडिओ. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच.